त्या निमित्ताने आज वॉर्ड क्रमांक 16 ते आमचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सन्मान्य संजय कामतेकर आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सन्मान्य संजय नलावडे आणि आपल्याच नगरात असलेले वॉर्डचे उमेदवार मुरकर मॅडम यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी इथे आलेलो आहे. माझ्याबरोबर उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पक्षाचे या मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य मिलिंद मेस्त्रीजी, सन्मान्य राजू परोळेकर, सन्मान्य विशाल कामत, सन्मान्य भाटकर सर, उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि सर्व मित्रांनो, आज आपल्या वॉर्ड क्रमांक 16च्या या प्रचार सभेच्या निमित्ताने आम्ही सर्वजण आपल्याशी भेटण्यासाठी आलेलो आहे. तसा आमच्या कामतेकर साहेबांच्या वॉर्डमध्ये प्रचार कुठे आणि कसा करावा आपल्यासमोर प्रश्न असतो, कारण का ते नुसते निवडणुकीच्या निमित्ताने आपल्यासमोर येणारे कार्यकर्ते नाही, पण 365 दिवस आणि 24 तास म्हणजे अक्षरशः 24 तास भाषणापुरतं नाही, उपलब्ध असणारे सन्मान्य राणे साहेबांचे अतिशय निष्ठावान असे ते सहकारी आहेत. आणि म्हणून ह्या वॉर्डमध्ये विकास करणं, या वॉर्डाचे प्रश्न सोडवणं आमच्या दृष्टिकोनातून आता अजून थोडं सोपं झालेलं आहे. याच्या अगोदर 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा ते नगरसेवक होते तेव्हा मी ह्या भागाचा आमदार होतो आणि तेव्हा पण समीर नलावडे आमचे नगराध्यक्ष म्हणून काम केलं, कामतेकरजी आमचे नगरसेवक होते आणि या वॉर्डामध्ये अतिशय उत्तम काम आणि चांगल्यात चांगली निधी त्यांच्या माध्यमातून त्यांनी आणून दाखवलेली आहे आणि चांगले प्रश्न म्हणजे आपले बहुतेक प्रश्न सोडवण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहे. आणि म्हणून यावेळी जेव्हा या वॉर्डाचे उमेदवार ठरवण्याची वेळ आली तेव्हा आपण लोकांनीच मागणी केली की आम्हाला कामतेकरजीच परत इथे पाहिजे आणि इकडे तिकडे जो त्यांनी थोडे कुठे इच्छा व्यक्त केली त्याला थांबवण्याचं काम आपणच मतदार म्हणून केलं. म्हणून अशा पद्धतीचं अटूट नातं अगर ह्या वॉर्डमध्ये आपल्या कामतेकरजींबरोबर असेल तर माझ्या दृष्टिकोनातून 3 तारखेला निकाल काय लागणार हे मला सांगायची गरज नाही. पण मी आज जबाबदारी घेण्यासाठी आलेलो आहे की आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे आणि गेली 5 वर्ष जेव्हा आमचे कामतेकरजी आपले लोकप्रतिनिधी होते तेव्हा कदाचित मर्यादित निधी आम्ही तुमच्यासाठी आणू शकलो, पण आज जिल्हा नियोजन पासून सगळ्याच निधीवर माझा अधिकार असल्यामुळे किंवा माझ्या माध्यमातून ती निधीचं वितरण होत असल्यामुळे आपण मागाल तेवढी निधी देण्याची जबाबदारी ही माझी असेल हा शब्द ही तुम्हाला देण्यासाठी मी आलो.